जंगलाचा वास यायला लागला की समजून जावं आपण माणसांच्या वस्तीपासून दूर आहोत. जंगल साफ केल्याशिवाय वसती करता येणार नाही. जंगल धावून येते अंगावर, जंगलातून आवाज येतात चित्र विचित्र, अमानवी, त्यांचा उलगडा होत नाही सहजासहजी. ज्यांना ते जातात जंगलांना. जंगलात राखीव तळी असतात. जंगलाची बेमालूमपणे एक जीव झाली. त्यांच्याकडे निर्देशही करता येत नाही कुणाही सामान्य. जंगल सगळ्यांचेच असते, पण सगळ्यांनाच नाही घुसता येत आत. ज्यांना वाटा माहीत असतात तेच चाकतात जंगलाची हवा वंश परंपरेने. गाई, बकऱ्या, मेंढ्या पुरवतात जंगलाला खत. जंगलातील फुलांचा सुवास आणि फळांचा आस्वाद घेता येत नाही जंगलाला. कुणीतरी येतो आणि घेऊन जातो. जंगल त्याच्याकडे फक्त टकमका पाहत असते किंवा घेते त्याचा अंशशोध काही विशिष्ट वृक्षांच्या सहाय्याने. झाडाला झाड घासले की उडते ठिणगी, पेटतो वणवा, हवेने नेले तसे जंगल. जंगलाने गिळंकृत केले आहेत कैक टेकड्या, मोठमोठे पर्वत. जंगलात झाडाला झाड घासू नये यासाठी निसर्गतः नसते कोणतीही व्यवस्था. हस्तक्षेपाद्वारे मानवी प्रबंधन करावे. जंगलाने आपल्या पोटात गडप करून ठेवलेल्या लेण्यांचा शोध लावला त्यांनी, आणि मग सुरू झाली जंगलाच्या दगलबाजीची चिकित्सा. जंगलाने करकचून आवळून बांधलेले लोक गेले विसरून आधुनिक. जंगलाच्या समोर लाचारीने हात जोडून उभ्या असणाऱ्या लोकांना जंगल काय देत असेल असा विचारही करीत नाही शेती कसणारे शेतकरी. थोडा वेळ छोटी जंगले, मोठी जंगले ही काही वेगळी नसतात. सारखेच अनिर्बंध हिंस्त्र श्वापदांना पोचणारे. प्रत्येक जंगलाने आपली स्वतःची सीमा आखून घेतलेली असते. ज्यांना अजूनही जंगलच पाहायचे असेल तर त्यांना तिथेच जावे. जंगल असे असावे ज्यात मुक्तपणे कुणालाही वावर घेता यावा, सर्वांना मोकळा निरावरी ताजा श्वास. वाळलेल्या पाला पाचोळ्या दडलेलं बी बियाणं, त्यातून फिरतात थेर थेरी संत. जंगल असावं मिसळलेलं एकमेकात, जंगल असावं मिसळलेलं एकमेकात. अजून नवाज